नमस्कार मंडळी. तर आज मी तुम्हाला चुलीवरची सुकी सुकट करून दाखवते. खूप छान लागते. पाण्याचा जरासुद्धा वापर करणार नाही. तर ही सुकट आपल्याला जराशी तव्यावर भाजून घ्यायची. सुकट आपल्याला भाजून घ्यायची. सुकट भाजून घेतली, काढून घ्यायची आपल्याला. ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. ते 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. कांदा घालायचा. कांदा परतून घेतलाय. हे बघा, हळद घालायचे. मीठ घालायचं थोडंसं. मिक्स करून घ्यायचं. मालवणी मसाला घातला थोडा. मिक्स करायचा आहे मसाला. सुकट घालायचे. चार कोकमा घालायची. झाकण घालायचं. 2 मिनिटं वाफ काढायची. झाले. खोबरं, कोथिंबीर. तर चुलीवरची एकदम सुकी कोरडी अशी सुकट तयार आहे. खूप छान लागते. जरा सुद्धा पाणी घालायचं नाही. अशा पद्धती तुम्ही सुकट करून बघा. आणि चुलीवर केल्यामुळे छान टेस्ट पण येते. तर तुम्ही अशी गॅसवर पण करू शकता. तयार आहे चुलीवरची सुकी सुकट. तयार आहे सुकी कोरडी अशी चुलीवरची सुकट. खूप छान लागते. नक्की करून पहा. बघा, छान अशी सुकट आहे. ह्याच्या ना भाकरी बरोबर ही सुकट खूप छान लागते. चपाती बरोबर पण छान लागते. नुसती खायला सुद्धा खूप छान लागते. नक्की करा ह्या पद्धतीमध्ये ही सुकी सुकट. आवडली असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.